नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण मुंबईला निघणार आहोत. गावी दिवाळीला आलो होतो आणि दिवाळीला गावी भरपूर पाऊस पडला आणि त्यामुळे कसं पिकांचं भरपूर नुकसान झालं. कारण असं वाटलं नव्हतं की पाऊस पडेल. वातावरण गावी थंड आहे, पण बहुतेक शेतात पिकांचं भरपूर असं नुकसान झालं. मध्येच असं सूर्य उगवतो आणि मध्ये संध्याच्या वेळी पाऊस येतो आणि असं पाणी साचलेलं आहे. आणि आता आपण मुंबईला जायची तयारी करणार आहे. तर गावी कसे दिवस गेले हे समजलंच नाही. म्हणजे गावी एक वेगळं असं वातावरण वाटतं. शांत दिवाळी असते, पण एक वेगळाच आनंद असतो इथे गावात. घराच्या अवतीभोवती अशी झाडांची पानं पडली होती, तर तो पत्रा सर्व एकत्र केला आणि जाळून टाकला. कारण आता मुंबईला जाताना कसं पुन्हा झाडांची पानं पडणार, असा पत्रा साचणार, त्यामुळे तो पत्रा जाळून टाकला. आणि गावात बघा, आपण ज्या झाडाखालचा पडलेला पानांचा पत्रा असतो, पालापाचोळा, तो आपण जेव्हा जाळतो तेव्हा जो वास येतो, तो वास असा वेगळाच वास असतो. आणि त्या वासाने एवढं फ्रेश वाटतं की असं वाटतं की दिवसभर तो वास घ्यावा, एवढा तो पत्राचा वास एकदम म्हणजे चांगला आणि कसं मनाला एक प्रसन्न करणारा असा वास असतो. तर आम्ही आता हा पत्रा जाळलेला आहे. आता मी मुंबईला जाण्याकरता निघालो आहोत. आता मी एस टी पकडली आहे मालवणवरनं. आता आम्ही या एस टीत बसून सावंतवाडी रेल्वे स्टेशनला जाऊ आणि तिकडनं आमची ट्रेन आहे मुंबईला जाणारी. पण आता गावातून जाताना पुन्हा असं जरा वेगळं वाटायला लागलं आहे, कारण आता मुंबईला जायचं आहे, तिकडे मुंबईला उतरायचं आहे आणि मग चला रोजचा आपला ट्रेनचा प्रवास, ती दगदग ती, त्यामुळे आता गावातून निघताना पाय असा काढावासा वाटत नाही. पण कसं वाटतं, आता निघायचंच आहे. तर आता मी एस टी पकडून सावंतवाडी रेल्वे स्टेशनला चाललो आहोत. आता आपण सावंतवाडी रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत आणि ह्या आजी बघा आपली भाजी व्यवस्थित लावून ठेवत आहेत. कारण आता ट्रेनमध्ये लोक येतील मुंबईला जायला, तर ह्या ट्रेनमध्ये भाजी विकतात. तुमची शेती आहे? आमचे शेती नाही. शेतीच्या तर वाट लागत ना पाऊस पडलं. भात कमी आला असा कमी भातात भात वाट लागते ती. वाट लागली गवताला पुण्य. हां, गवता का उठला नाही, होता नाही, पाणी हा पुण्य. अगं गुणग्यात पाणी साचला. नुकसान भरपाई मिळता? भरपूर बघूया आता काय करतं जाऊन ते. पण देतात का नुकसान भरपाई? कसला दिसले काय नाही तसे नाही काय दिलं सांगतात. ग्रामपंचायत मध्ये गेल्यावर पण मिळतात? ग्रामपंचायती असतो
ग्रामपंचायत नाही देणार. काही एक दिनात मग टीव्हीत काय दाखवतं नुकसान भरपाई मिळाली शेतकऱ्यांका? दाखवायचं. अर्धे दिले, अर्धे आपण खाल्ले. हां, पूर्ण पैसे नाही देणार पूर्ण नाही दिलं. सगळ्यांका? सगळ्यांका तसेच. आता काल सोया का मतदानाक पैसे वाटले, दिल्याने त्या का दिल्याने कोणाक देऊ काच नाही. हां, काय झालं? कोणाक देतो 500 कोणाक दिले, कोणाक अजिबात देऊ नाही. हां, त्याने तडसून म्हटलं तर आपण सांभाळलं. अहो मतच घालूचा ना मला नाही. आता आपण बघा आजीची मुलाखत घेतली. आजी ह्या आपल्याशी मोकळ्या मनाने बोलत होत्या. आजीने सांगितले बघा, इलेक्शनला पैसे वाटले, ज्यांना मिळाले त्यांना पैसे मिळाले, नाही त्यांना काहीच मिळालं नाही. यावरून तुमच्या लक्षात येईल की मतदानाच्या वेळी असा पैसा आणि दारू अशी वाटली जाते. त्यामुळे काय असं होतं, कोकणाला आमच्या कित्येक वर्ष चांगला असा नेता मिळाला नाही आहे. आताचं जे लोकसभेचं इलेक्शन झालं त्यामध्ये बघा हे असे प्रकार केले जातात आणि त्यामुळे कसं चांगला नेता न मिळाल्यामुळे काय होतं की कोकणचा विकास होत नाही. आणि कोकणात हे आता निवडून आले की 5 वर्ष कोण लक्षात देत नाही. आता कोकणात कसं आमचं कोकण सुंदर आहे, पण कोकणात रोजगार हो, पोट तर भरायला हो, नुसतं सुंदर कोकण म्हणून चालणार नाही. आणि हे जे नेते लोक असतात ते कोकणात जर एखाद्या कंपन्या काढल्या, एखादी ऑफिसं काढली, तर कोकणातील जी तरुण मुलं आहेत ती नक्की ह्या ऑफिसमध्ये कंपन्यामध्ये काम करतील आणि त्यामुळे त्यांना मुंबईत जायचा प्रश्नच येणार नाही. आणि कोकणात कसं काही रोजगारच नाही. हा रोजगार असतं तर काय असतं, महिला बचत गट असतात, 30-35 महिला एका आपल्या बचत गटात असतात. आणि तुम्ही समजा 20,000 जर महिन्याला उत्पन्न मिळालं तर त्या 30-35 महिला 20,000 म्हणजे जे रुपये असतील ते कसे वाटून घेणार आणि त्या 20,000 वाटून घेऊन त्यांच्या म्हणजे स्वतःच्या पदरात काय येणार आहे. कोकणात पुष्कळ मुलं मुली शिकलेली आहेत, पण कसं जॉब नसल्यामुळे त्यांचा नाईलाज होतो. आणि समज जर ही मुलं मुली जर मुंबईत आपल्या नातेवाईकांकडे गेली तर त्यांना राहणं पण तिथे कठीण होतं. कारण कसं आता माणूस हा स्वार्थी झाला आहे, सक्का असू दे ना तर चुलत. आजच्या काळात जर एखाद्या गावावरनं कोण नोकरी करता मुंबईत राहायला आला तर आताच्या काळात लोक कशी कोणाला उभं करत नाहीत, अशी माणसं स्वार्थी झाली आहेत. कसं 1-2 दिवस ते तुमच्याशी चांगले बोलतील, पण तिसऱ्या दिवशी त्यांच्या बोलण्यात फरक होतो. त्यामुळे कसं वाटतं की असं ठिकाणी जाऊन राहणं, मग ते पण एखादा जॉब करण्यासाठी मुंबईत आलं असेल तर त्याला पण तिथे राहत नाही. कारण या लोकांची तोंडालाच वाकडी होतात, ते बोलणं पण त्यांचं कमी होतं. त्यामुळे कसं मग मुंबईत राहणं शक्य होत नाही. त्यामुळे मग आता कसं जर स्वतःचे आईवडील जर मुंबईला असतील तर मुंबई जाणं ठीक आहे, पण जर तुम्ही असं परक्यांकडे म्हणजे सख्यांकडे जरी गेले तरी लोक आता पहिल्यासारखी राहिलेली नाहीत. त्यामुळे मुंबईत जाऊन जॉब करणं पण हे कठीण होतं, अशी आता परिस्थिती झाली. त्यामुळे जर या कोकणात नेत्यांनी जर आपल्या कोकणात जर काही असे उद्योगधंदे म्हणजे एखादे ऑफिसं काढली तर नक्कीच हे आपल्या कोकणातील तरुण मुलामुलींना एक चांगला रोजगार मिळेल आणि मग कोणच असं मुंबईत जाणार नाही. कोकणातील सर्व लोकांना मी एक सांगू इच्छितो की तुमचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे पैशासाठी आणि दारूच्या बाटलीसाठी तुम्ही तुमचं मत विकू नका. कारण आपल्या कोकणाला अजून चांगले असे नेते मिळालेले नाहीत, जे ते आहेत ते स्वतःचं बघतात. त्यामुळे प्रत्येकाने आपलं मतदान करताना असं विकलं जाऊ नका आणि प्रामाणिकपणे मतदान करा आणि चांगला नेता आपल्या कोकणाला मिळवून द्या. आता बघा लोकसभेचं इलेक्शन झालं आहे, आता जे आहेत ते निवडून आलेत. आता काय सगळं 5 वर्ष आता शुकशुकाट काय नाही. आणि आता कामं कशी असणार, एखाद्या ठिकाणी कुठे रस्त्यावर खड्डा पडला तर त्याला डांबर टाकायचं आणि बुजवायचं आणि कुठेतरी असे काय संरक्षण भिंती बांधायचं, बस संपलं काम. आणि मग 5 वर्ष काय बघायचं नाही. आणि आता कसं इलेक्शनच्या आधी 1 महिना कोकणात गाजावाजा असतो आणि इलेक्शन झालं निवडून आले की झालं शुकशुकाट, मग तुम्ही नाही आमचे ना आम्ही नाही तुमचे, असा प्रकार असतो कोकणात. त्यामुळे आता प्रत्येकाने काळजीपूर्वक मतदान करा आणि आपला चांगला नेता कोकणात निवडून द्या. हा बघा आता पाऊस चालू झाला सावंतवाडी रेल्वे स्टेशनमध्ये आणि असा संध्याकाळचाच पाऊस असा काळोख करून येतो आणि जोरदार असा पाऊस पडतो. असं वाटलं होतं की पाऊस जाईल, कारण हवा सुटली होती, पण नाही, पाऊस आला आणि असा पुष्कळ असा जोरात पाऊस पडत आहे. बघा सर्व रेल्वे स्टेशन ओलं ओलं झालेलं आहे. शून्य 4 सावंतवाडी दादर तुतारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक
3 वर्ग आहे। कृपया ध्यान दीजिए, सावंतवाड़ी से आने वाली दादर को जाने वाली गाड़ी नंबर 110004 सावंतवाड़ी दादर प्रसारी एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 30 पर है। हा बघा आता पाऊस गेला आहे आणि पुन्हा असं थंड वातावरण झालेलं आहे आणि आमची जी मुंबईला जाणारी ट्रेन आहे तुतारी एक्सप्रेस ती इथे लागलेली आहे. आता लोक अशी आपली जागा अडवत आहेत आणि थंड वातावरण, वारा सुटले आता आणि गाडीला सुटायला अजून 1 तास आहे. हे बघा आपण जे समोर पाहत आहात ते UP बिहारची माणसं आहेत. आता पाऊस आला होता, पावसामध्ये त्यांचं मेन कापड उडालं होतं, ते आता ते व्यवस्थित करून ठेवत आहेत आणि या UP बिहारच्या लोकांच्या मेहनतीची खरोखरच आपण एक कौतुक केलं पाहिजे. कारण उन्हात अनात कष्ट करण्याची यांची तयारी असते. आता जी कोकण रेल्वे उभी राहिली, जी कोकण रेल्वे चालू झाली ती ह्या लोकांमुळेच. कारण ह्या लोकांनी रेल्वेचे लाईन्स म्हणा, ब्रिज, मोठमोठे ब्रिज ह्या लोकांनी बांधले. कारण ही लोकं नसती तर आज कोकण रेल्वे म्हणजे निर्माणच झाली नसती आणि चालू झाली नसती. आणि आपल्या कोकणी माणसाने हे एवढं काम केलं नसतं, कारण आपला कोकणी माणूस अंग मेहनत करायला घाबरतो. UP बिहारच्या लोकांची कोणतेही काम करण्याची तयारी असते आणि आमच्या कोकणी माणसाला कोणतं काम सांगितलं की त्याची कारणं ठरलेली असतात. आज मला यायला वेळ नाही, मला बाहेर जायचं आहे, आज मला ताप येतो आहे, अशी काही ना काही कारणं कोकणी माणूस सांगतो आणि कामं टाळत असतो. या उलट UP बिहारची माणसं असतात ती कोणतेही काम तुम्ही सांगा लगेच करण्यास तयार असतात. आणि आता बघा, आता डिसेंबर महिना चालू होईल, आता नेपाळची लोक कोकणात येतील आंब्याच्या बागा राखायला, कारण ते कसे प्रामाणिकपणे काम करतात आणि कोकणी माणसाला अशी कामं नको आहेत. कौन सा मच्छी है? ये खाड़ी वाला है कि मीठे पानी वाला? नदी का है क्या? कैसे पकड़ा? जाल से। गांव कौन सा आपका? बिहार। अच्छा है। कौन सा काम कर रहे हैं अभी इधर? ट्रक का काम। रेलवे का? अच्छा, कॉन्ट्रैक्ट सिस्टम है क्या? दिन का कितना देते? 500 रुपया। अच्छा, आप अकेले के गांव के भी लोग आए? आप अकेले है कि गांव के आपके? बहुत है, बिहार के है सब? 40-50 हुआ है। 40-50? अच्छा, अभी चावल के साथ खाएंगे? चावल के साथ खाएंगे? चपाती बनाएंगे। चपाती। मसाला नहीं डालते? डालेंगे ना, डालेंगे हाँ। फ्राई करेंगे। अच्छा, बरोबर. बघा, ही लोक स्वतःचं गाव सोडून किती किलोमीटर लांब येतात आणि आलेल्या परिस्थितीत कशी मात करतात आणि कसं पाहता येत, जेवण कसं करून खात आहेत ना, त्यांना झोपायची कुठे सोय ना कुठे. आता पावसामध्ये जमीन ओली झाली आहेत तरी पण ते 40-50 जण UP बिहारवरून आलेत आणि कोकण रेल्वेचं काम करत आहेत बघा. आणि आपली कोकणी माणूस असं नाही करणार, आपला माणूस एक दिवस राहणार नाही तिथे, कारण आपल्या माणसाला परिस्थितीची जाणीव नाही. पण हे लोक त्या आपला गाव सोडून इकडे येतात आणि फक्त पैशासाठी हे इकडे येतात आणि आपला माणूस कोकणातल्या जमिनीत विकतोय आणि ते आलेले पैसे आपली म्हणजे मजा करतोय. पण ह्या लोकांना भरपूर शिकणार काय, ह्या लोकांच्या पण गावी जमिनी असतात, शेती असतात, पण ते कधी आपल्या जमिनी विकत नाही. आणि आमचा कोकणी माणूस आता स्वतः काय कष्टाने कमवलेलं नाही, पण ज्या आपल्या वाडवडिलांच्या जमिनी आहेत त्या विकतो आणि आलेल्या पैशावर आपली मजा मारतो. आता या कोकणातल्या ज्या जमिनी आहेत त्या विकण्याची दलाली हा कोकणातलाच माणूस करतो. कारण UP बिहारची लोक इकडे येऊन जमिनी विकायच्या दलाली करत नाही, तर हा आपला कोकणातलाच माणूस करतो. आणि UP बिहारची जी लोकं असतात ती कोकणातली जमीन विकत घेत नाही, ते कोकणात येतात ते कसं पैसा कमावण्याकरता. कारण ह्या UP बिहार लोक आहेत त्यांच्या गावात भरपूर जमिनी असतात आणि भरपूर शेती असतात, पण त्यांचं उद्दिष्ट असं की आपली शेती आणि जमीन आपण टिकवून ठेवायची आणि पैसा कमवायचा, म्हणून हे मुंबईत आणि कोकणात येतात. आणि आपला कोकणी माणूस याच्या उलट वागतोय. तो काय करतो, ज्या आपल्या जमिनी आहेत ते विकायच्या आणि आलेले पैसे आहेत त्याची एकदाच मजा मारायची आणि मग उद्याचा उद्या असा आपला कोकणी माणूस विचार करतो. एक रवली 4 दिले, आता 4 दिले म्हणजे 5 रुपयाचे एक दिले. देऊन टाकायचे म्हणतो. कोणी मागते देते, तुम्ही घेता.
आम्ही आज मुंबईत चाललो. मुंबई काय सोडणार आहे. मुंबईत जाऊन आता मासे खाऊचेत, भाजी खाई खात बसतलं. तू स्वतः पिकवतं? स्वतः पिकवतं? नाही घेतो मी. आमची जमीन नाही नाही, भाजी तू पिकवतं काय? दुसरे सांग. त्याकडे जमीन नाही हो, स्वतः पिकू असा विकत घेतो आम्ही. आज माणसं कमी आहेत. भाजी आज कमी आहे. हा. भाजी कमी आहे. हम्म. गाडीचं आता इंजिन चेक करतायत आणि आमच्या ट्रेनचे मोटरमन आता आलेले आहेत. आता थोड्या वेळात आमची तुतारी एक्सप्रेस सुटेल. जोराचा पाऊस आल्यामुळे ह्यांचं जे छत होतं ते उडालं होतं आणि त्यामध्ये सर्व पाणी गेलं आणि त्यांनी जेवण जे केलं होतं ते पण सर्व भिजून गेलं. हा पण एक UP बिहारचा माणूस आहे बघा. पावसात भिजल्यामुळे ना तो थरथर कापत आहे, कारण त्याचे सर्व कपडे ओले झाले आहेत पावसात आणि त्याला एवढी थंडी लागत आहे की आता त्याला शेकोटी करायला पण असंही जागा नाही, कारण पाऊस पडल्यामुळे सर्व ओलं झाले, लाकडं भिजली आहेत. त्यामुळे तो आता थंडीने कुडकुडत आहे आणि ते कसं आम्हाला पावलं नाही. मग अमितने त्यांना चहा घेऊन दिली. कसं चहामुळे त्याला थोडं अंगात उष्णता निर्माण होईल आणि त्याला थोडं हायसं वाटेल. मग त्याला आम्ही चहा दिली. आता तो बिचारा चहा पित आहे. बघा, आलेल्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं आणि कसं आपण जीवन जगायचं ते ह्या लोकांकडून आपण शिकलं पाहिजे. कारण आपल्याला घर असतं, जेवायला अन्न असतं, पण त्याची आपल्याला किंमत कळत नसते. आणि अन्न काय असतं आणि घर काय असतं त्याचं महत्त्व हे या लोकांना विचारा, तेव्हा कळेल की घराची आणि अन्नाची किंमत काय आहे ती. आता आमची सावंतवाडीमधून ट्रेन सुटली आहे आणि आमचा आता पुढील प्रवास चालू होत आहे.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.